नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. पश्चिम पदवीधर निवडणूक. उत्तर कन्नड जिल्ह्यात 71% मतदान. पश्चिम पदवीधर निवडणुका लागून अंकोला विधानसभा मतदारसंघाची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी कारवारच्या सेंट मायकल्स कॉन्व्हेंटात भेट दिली. अंकोलात बीजेपी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये वाद. फेडरेशन निवडणूक. राजू तांडेल गट विजयी. कारवार ते पेडणेहूची रेल्वे सुरू करची जोरदार मागणी. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात सगळ्यात कमी 28 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आता सविस्तर खबरो. विधान परिषद पश्चिम पदवीधर मतदारसंघासाठी जिल्ह्यात मतदान बुधवार शांततेत पार पडले. एकूण 71% मतदान झाले. शहराचे सेंट मायकल्स कॉन्व्हेंट आणि मल्लापूर मतदान केंद्रात सकाळी 8 वाजेच्यान मतदान सुरू झाले. दालान मतदार जास्त येऊ ना, पण दंपारच्यान जास्तीत जास्त मतदार येऊन कोरोना महामारीचे पालन करून मतदान केले. शहराच्या सेंट मायकल्स कॉन्व्हेंटात मतदारान रांगेत उभी राहून मतदान केले. जिल्ह्या भितर 13,148 मतदार असून 23 जाग्यार 26 बूथ उभी केले. 7,113 पुरुष मतदार आणि 6,034 महिला मतदार आशिले. जिल्हाधिकारी डॉक्टर के हरीश कुमार, उपविभागीय अधिकारी प्रियांका, तहसीलदार RV कट्टी यांनी मतदार केंद्रात भेट दिली. मतदाराक सॅनिटायझर तसेच आरोग्य तपासणीची व्यवस्था केली. कोविड पीडितांक बी मतदानाची परवानगी दिली. आरोग्य विभागाचे निवडणूक प्रक्रियेत समावेश जावची ही पहिलीच वेळ असा. जिल्हा आरोग्य अधिकारीन नोडल अधिकारी म्हणून काम केले. पश्चिम पदवीधर निवडणुकी लागून अंकोला विधानसभा मतदारसंघाची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी कारवारच्या सेंट मायकल्स कॉन्व्हेंटात भेट दिली. त्यावेळार मत खराब जाऊ नजो मतदाराक मतदान करच्याक जागरूक करचे जाय. मतदान केंद्रार येवच्या प्रत्येक मतदाराल्या आरोग्याचेर लक्ष दवरूं जाय. तसेच मास्क आणि सॅनिटायझराचो वापर करून आपल्या आरोग्याची काळजी घेऊ जाय म्हणून आमदार रुपाली नाईक यांनी सांगले. त्यावेळार भाजपाचे अधिकारी, विविध मोर्चाचे अध्यक्ष व कार्यकर्ता उपस्थित आशिले. अंकोलात बीजेपी आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये वाद. पश्चिम पदवीधर मतदारसंघाच्या मतदान केंद्रात अधिकारी भेदभावाचे धोरण पालन करतात असे आरोप काँग्रेस नेता आणि कार्यकर्त्यांकडून बुधवारात विरोध प्रदर्शन केले. अधिकारी आणि पोलिसां मतदान केंद्राच्या 200 मीटर अंतराभितर कोणी बी उभी राहून म्हण सांगतात. त्याला शासकीय रुपाली नाईक आणि तेमगेले कार्यकर्ता समूह करून घेऊन मतदान केंद्राच्या आवरणात आयलान बी तेमचेर कसले क्रम घेऊ ना म्हण काँग्रेस कार्यकर्त्यां पोलीस आणि अधिकाऱ्याकडे शिकायत केली. त्यावेळार तालुका पंचायत अध्यक्ष सुजाता गावकर, शासकीय रुपाली नाईक आणि अधिकारी यांच्या भितर वाद झालो. सुजाता गावकर यांनी सांगितले की मतदार केंद्राच्या 200 मीटर भितर बीजेपी कार्यकर्त्याक प्रवेश करू दिले. दालान आंगलिंगा उभी राहू दिली ना. हो अधिकाऱ्याला कसलो न्याय. अधिकारीन ह्याप्रमाणे भेदभाव करण्याचो म्हण त्यांनी असमाधान व्यक्त केले. घटनास्थळाला भेट देऊन उपविभागीय अधिकारी अजित हेमी परिस्थितीचे समाधान केले. फेडरेशन निवडणूक. राजू तांडेल गट विजयी. उत्तर कन्नड जिल्हा सहकारी मासे युनियन महासंघाच्या निवडणुकीत राजू तांडेल गट विजयी झालो. सरनिर्देशकाच्या स्थानाक झालेल्या निवडणुकीत राजू तांडेल गटान बाजी मारली. 15 वर्ष मधल्यान अध्यक्ष आशिल्ले गणपती मांगरे या गटाचो पराभव झालो.
आता राजू तांडेल हेमगेली नवीन महासंघाच्या अध्यक्षपदी निवड जातली। कारवार ते पेडणी वयची रेल्वे सुरू करची जोरदार मागणी। काणकोण रेल्वे स्टेशनाच्या प्लॅटफॉर्मार तण वाढील असून स्टेशना लागून आशिल्ली झाडां कापून काडिल्ली आसात। गेल्या 7 म्हयन्याच्यान या रेल्वे स्टेशनाचेर एक बी रेल्वे थांबुना। त्याक लागून हे रेल्वे स्टेशन प्रवासा विना ओस पडिल्लें आसा। ह्या रेल्वे स्टेशनार स्टेशन मास्तर आणि सिग्नल दाखोवच माणूस इतलेच कर्मचारी हजर आसात। गुड्स तशेंच अन्य प्रकारची रेल्वे ह्या स्टेशना वयल्यान वयतात। कारवार ते पेडणी वयची रेल्वे सुरू करची मागणी सध्या जोर धरू लागला। कारवार भागांतल्यान शेकडो कर्मचारी वेर्णा हिंगा औद्योगिक वसाहतीत सदा कामां येतात। तांकां कारवार ते पेडणी प्रवास करच्या रेल्वेचो फायदो जातलो, पण गेल्ले 7 महिने रेल्वे बंद आशिल्ल्यान कामगारांची गैरसोय जाली आसा। आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात सगळ्यात कमी 28 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली। कारवार 3, अंकोला 5, कुमटा 5, होन्नावर 3, यल्लापूर 7, मुनगोड 2 आणि हळयाळ 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 12,752 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली आणि 11,789 रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 799 रुग्ण उपचार घेते आसात। आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 164 लोक मरण पावले आसात। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कारवार कोंकणी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।